सिंपल रेसिपी मराठी खवय्येमध्ये मग सर्वांचे मनापासून खूप स्वागत। तर आज आपण आपल्या नाश्ता रेसिपी सीरीज मध्ये अगदी सोप्या पद्धतीने तांदूळ आणि वेगवेगळ्या डाळींपासून पौष्टिक, चविष्ट आणि भरपूर प्रोटीनयुक्त असा मसाला डोसा बनवणार आहोत। त्याबरोबर अगदी सोप्या पद्धतीने सांबर सुद्धा बनवणार आहोत। त्या अगोदर तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राइब केले नसेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि आपल्या नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी शेजारील जे बेल आयकॉन आहे त्यावर सुद्धा क्लिक करायला विसरू नका। चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया। डोसा बनवण्यासाठी इथे आपण 1 वाटी तांदूळ, अर्धी वाटी चना डाळ, अर्धी वाटी मूग डाळ, पाव वाटी मसूर डाळ, 2 टेबलस्पून उडीद डाळ, 2 टेबलस्पून शेंगदाणे आणि इथे आपण 4 ते 5 बदाम घेतलेले आहेत। आता हे सर्व साहित्य आपण 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत। सर्व साहित्य धुवून झाल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये भरपूर पाणी घालून हे 5 ते 6 तासांसाठी भिजत ठेवायचे आहे। 6 तासानंतर इथे तुम्ही पाहू शकता आपले डाळ आणि तांदूळ व्यवस्थित भिजलेले आहेत। आता हे डाळ आणि तांदूळ आपण 2 बॅचमध्ये मिक्सरला पाणी घालून बारीक वाटून घेणार आहोत। तर या इथे तुम्ही पाहू शकता या अशा पद्धतीने आपण डाळ तांदूळ वाटून घेतलेले आहेत। दुसरी बॅच सुद्धा आपण इथे वाटून घेतलेली आहे। आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घेऊयात। तर इथे तुम्ही पाहू शकता या अशा पद्धतीने आपले मिश्रण तयार झालेले आहे। हे मिश्रण खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही। आता हे मिश्रण आपल्याला अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचे आहे। तोपर्यंत आपण सांबर बनवून घेऊयात। त्यासाठी इथे आपण अर्धी वाटी तूर डाळ आणि पाव वाटी मूग डाळ घेतलेली आहे। आता या दोन्ही डाळी आपल्याला छान व्यवस्थित 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत। डाळ धुवून झाल्यानंतर आता आपण या डाळीमध्ये 1-1.5 वाटी पाणी घालून घेऊयात। त्यानंतर त्याच्यामध्ये टाकूयात हळद आणि 2 चमचे आपले खाण्याचे तेल आणि आता ही डाळ आपण कुकरला 4 ते 5 शिट्ट्या घेऊन शिजवून घेणार आहोत। डाळ व्यवस्थित शिजलेली आहे। आता ही डाळ आपण चमच्याने चांगली एकजीव करून घेऊयात। त्यानंतर आता कढईमध्ये टाकून घेऊयात 2 ते 3 टेबलस्पून तेल। त्याच्यामध्ये टाकूयात अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, 2 लाल मिरच्या आणि कढीपत्ता। आता हे आपण अर्धा मिनिट परतून घेऊयात। त्यानंतर इथे आपण मीडियम साईजचा कांदा उभा पातळ कापून घेतलेला आहे, तोही या फोडणीमध्ये टाकून घेऊयात आणि आता हा कांदा आपल्याला छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे। कांदा व्यवस्थित परतल्यानंतर इथे आपण 1 टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तोही या फोडणीमध्ये टाकूयात आणि आता आपल्याला टोमॅटो छान मऊ शिजेपर्यंत हे परतून घ्यायचे आहे। तर इथे तुम्ही पाहू शकता आपले टोमॅटो व्यवस्थित मऊ शिजलेला आहे। आता इथे आपण लाल भोपळा बारीक कापून घेतलेला आहे, 1 शेवग्याची शेंग आपण इथे कापून घेतलेली आहे। त्यानंतर एका वांग्याच्या आपण इथे बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत। आता ह्या सर्व भाज्या आपण या फोडणीमध्ये टाकून घेऊयात। इथे तुम्ही भाज्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। आता हे आपण व्यवस्थित एकत्र करून घेऊयात। त्यानंतर या भाजीमध्ये टाकूयात थोडासा हिंग, पाव चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट आणि 2 चमचा सांबर मसाला। आता आपण मसाला आणि भाज्या व्यवस्थित एकत्र करून घेऊयात। त्यानंतर इथे आपण थोडीशी चिंच 2 टेबलस्पून कोमट पाण्यामध्ये भिजत घातलेली होती, ते पाणी सुद्धा आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात। त्यानंतर टाकूयात चवीनुसार मीठ आणि भाज्या शिजण्यासाठी ते आपण अर्धा ग्लास पाणी टाकून घेऊयात। आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। आता आपण कढईवरती झाकण ठेवून या भाज्या 70 ते 80% शिजवून घेणार आहोत। खूप जास्त आपल्याला या भाज्या शिजवायच्या नाहीत। थोड्या वेळानंतर चेक करूयात, तर इथे तुम्ही पाहू शकता भाज्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत। आता आपण याच्यामध्ये आपण शिजवून ठेवलेली डाळ टाकून घेऊयात। आता ही डाळ भाज्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। त्यानंतर याच्यामध्ये टाकूयात 1 ते 1.5 ग्लास पाणी। तर इथे सांबर अजूनही थोडेसे घट्ट आहे, आपण याच्यामध्ये अजून थोडे पाणी टाकून घेऊयात। त्यानंतर टाकूयात 1 चमचा गूळ व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। आता आपण हे सांबर 5 ते 6 मिनिट लो फ्लेम वरती उकळून देणार आहोत। आता आपण याच्यामध्ये सर्वात शेवटी थोडीशी कापलेली कोथिंबीर टाकून घेऊयात। कोथिंबीर सांबर मध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात।
तर आता इथे आपले मसाला डोसासाठी लागणारे सांबर तयार झालेले आहे। आता आपण बटाट्याची भाजी बनवायला घेऊयात। भाजी सुद्धा आपण एकदम सोप्या पद्धतीने बनवणार आहोत। तर त्यासाठी सुरुवातीला कढईमध्ये 1-2 टेबलस्पून तेल टाकून घेऊयात। त्यानंतर टाकूयात अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, थोडासा कढीपत्ता। त्यानंतर इथे आपण 2 हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत त्याही टाकून घेऊयात। थोडासा हिंग टाकूयात आणि आता हे सर्व एक अर्धा मिनिट आपण परतून घेऊयात। त्यानंतर इथे आपण एक कांदा उभा पातळ कापून घेतलेला आहे तोही या फोडणीमध्ये टाकून घेऊयात आणि आता आपण हा कांदा एखादा 2 मिनिट व्यवस्थित परतून घेऊयात। त्यानंतर इथे आपण एक अर्धा चमचा आले ठेचून घेतलेले आहे तेही या कांद्यामध्ये टाकून घेऊयात आणि आता हा कांदा आपल्याला छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे। तर इथे तुम्ही पाहू शकता कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे। त्यानंतर त्याच्यामध्ये ऍड करूयात पाव चमचा हळद। हळद आपल्याला या फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे। त्यानंतर इथे आपण 4 मीडियम साईजचे बटाटे उकडून साल काढून बारीक करून घेतलेले आहेत तेही या फोडणीमध्ये टाकून घेऊयात। आता हे बटाटे आणि ही फोडणी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे। आता आपण याच्यामध्ये टाकूयात चवीनुसार मीठ आणि कापलेली कोथिंबीर। आता ही मीठ आणि कोथिंबीर आपल्याला या भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे। तर या इथे आपली तयार झाली मसाला डोसासाठी लागणारी बटाट्याची भाजी। आता आपण डोसा बनवायला घेऊयात। डोसा बनवण्यासाठी तवा आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचा आहे। त्यानंतर आता आपण गॅसची फ्लेम लो करणार आहोत। आता आपण तव्यावरती थोडेसे पाणी शिंपडून घेऊयात। त्यानंतर त्याच्यावरती टाकून घेऊयात थोडेसे तेल। आता हे तेल आपल्याला टिश्यू पेपरने तव्याला व्यवस्थित लावून घ्यायचे आहे। त्यानंतर टाकून घेऊयात आपण बनवून ठेवलेले डोस्याचे मिश्रण। आता हे मिश्रण आपल्याला तव्यावरती व्यवस्थित पसरवून घ्यायचे आहे। आता आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे। डोसा वरच्या साईडने थोडासा कोरडा झाल्यानंतर त्याच्यावरती तेल टाकून घेऊयात। खालच्या साईडने डोसा व्यवस्थित भाजल्यानंतर आता आपण तो पलटी करून घेणार आहोत। तर इथे तुम्ही पाहू शकता डोसा दोन्ही साईडने व्यवस्थित भाजलेला आहे। आता आपण त्याच्यावरती आपण बनवून ठेवलेली बटाट्याची भाजी टाकून घेऊयात। तर इथे तुम्ही पाहू शकता आपला मस्त असा पौष्टिक आणि प्रोटीन युक्त असा मसाला डोसा तयार झालेला आहे। हा डोसा आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात। या डोशाबरोबर खाण्यासाठी आपण ओल्या नारळाची चटणी सुद्धा बनवलेली आहे। या चटणीची रेसिपी आपण आपल्या चॅनलवर अगोदरच अपलोड केलेली आहे। ती रेसिपी सुद्धा तुम्ही नक्की पहा आणि त्याबरोबर हे गरमागरम असे सांबर। तुम्हाला ही आपली आजची पौष्टिक आणि प्रोटीन युक्त मसाला डोसा आणि सांबरची रेसिपी आवडल्यास रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा। तसेच जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत धन्यवाद।